शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि सध्या बाहेर भरपूर ऊन आहे आणि आपण उन्हातून घरी आलो की आपल्याला काहीतरी थंड पिण्याची इच्छा होते। तर आज आपण मस्त असा लेमन आईस टी घरच्या घरी कसे बनवायचं ते पाहणार आहोत। अतिशय सोपी पद्धत आहे, म्हणजे तुम्ही जर थोडीफार तयारी आधी करून ठेवली असेल तर 2 ते 3 मिनिटात ही लेमन आईस टी जे आहे ते बनवून तयार होते। कसं बनवायचं चला तर पाहूयात। आईस टी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घेणार आहोत। साधारणपणे 1 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे। त्यातच आपण साखर घालणार आहोत। 4 चमचे इतकी साखर घेतलेली आहे आणि हे पाणी जे आहे ते आपल्याला उकळून घ्यायचं आहे। इथे पाणी छान असं उकळलेलं आहे। ह्याच्यामध्ये आता आपण चहा पावडर घालणार आहोत। तर इथे हा छोटा चमचा आहे, तो 1 चमचा आपल्याला चहा पावडर घालायची आहे, जास्त नाही। आणि चहा पावडर घातली की गॅस जो आहे तो आपल्याला बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून साधारणपणे 3 मिनिटासाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे। इथे जो आपण चहा करून घेतला होता, म्हणजे ब्लॅक टी झाला आहे हा थोडक्यात, तर तो आता आपण गाळून घेऊयात। आपण चहा पावडर टाकल्यानंतर गॅस बंद केला होता आणि साधारणपणे 3 मिनिटासाठी आपण हे असंच ठेवून दिलं होतं। जास्त वेळ नाही ठेवायचं, 3 मिनिटं बस आहे, कारण आपल्याला चहाचा खूप जास्त स्ट्रॉंग असा फ्लेवर नकोय, त्याच्यामुळे आपण फक्त 3 मिनिटांसाठी ठेवणार आहोत। आता हे गाळून घेऊयात आपण। तुम्ही ह्याचा कलर बघू शकता, हे अशा पद्धतीचा पाहिजे, एकदम जास्त चहा पावडर टाकू नका, नाहीतर ते कडवट लागेल। आता आपल्याला पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं आहे। आता आपण लेमन आईस टी बनवायला घेऊयात। तर त्यासाठी इथे मी 1 ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासमध्ये काही पुदिन्याची पानं घालते। त्यानंतर लिंबू, मी अशा पद्धतीने लिंबू चिरून घेतलेले आहेत ते घालते। त्याचसोबत थोडंसं लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळून घेणार आहे। आता आपण ह्याच्यामध्ये बर्फ घालणार आहोत। बर्फ घातल्यानंतर आपण जो ब्लॅक टी बनवून घेतला होता किंवा चहाचं जे मिश्रण बनवून घेतलं होतं ते आपण ह्या ग्लासमध्ये घालणार आहोत। इथे डेकोरेशनसाठी मी असे लिंबूचे एक स्लाइस लावते आणि पुदिना। इथे हा आपला मस्त असा थंडगार लेमन आईस टी जो आहे तो बनवून तयार आहे। अतिशय साधी सोपी पद्धत आहे, झटपट होते। ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हीही अशा पद्धतीने आईस टी घरच्या घरी नक्की बनवून पहा आणि चवीला जबरदस्त लागतं। म्हणजे तुम्ही बाहेर पितच असाल पण घरी सुद्धा इतका सुंदर होतो हे तुम्हाला बनवल्यावर नक्कीच कळेल। तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। त्याचबरोबर तुम्हाला आपल्या चॅनलवर आणखीन कुठल्या रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय।